गेले 2 महिन्यापासून आपण सर्वजण या कोरोनाच्या रोगाच्या साथीमुळे आपण घरामध्ये अडकून बसलेलो आहोत। आणि सर्वांची घुसमट होती आहे। सर्वांची म्हणण्यापेक्षा अधिकतर मुलांची होते। आपण मोठी माणसं कसंही सहन करतो। एकतर शाळा बंद आहेत, बाहेर कुठे जाता येत नाही आणि या लहानग्यांना अक्षरशः कोंडून ठेवल्यासारखं होतं आहे। आणि म्हणून मी मुलांसाठी त्यांच्या आनंदासाठी या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आपल्यासाठी काही कविता घेऊन आलेलो आहोत। साहित्य हे मुलांना निर्मळ आनंद देतं। नुसता आनंदच देत नाही तर त्याच्यातून मुलांना बरंचसं काही शिकायलाही मिळतं। आणि म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे, फेसबुकवरती लहान मुलं तर असणार नाही आहेत, त्यांचे मामा काका चुलते ताई आई सर्वांना विनंती आहे की या कविता आपण मुलांना नक्की ऐकवाल आणि त्यांचा आनंद द्विगुणित कराल। माझ्या घराच्या समोर एक मोठं झाड आहे। तुमच्याही घरासमोर एखादं झाड असेलच, पण माझ्या घराच्या समोरच्या झाडावरती एक चिमणीचं घरटं आहे, लहानसं घरटं आहे। आणि त्या घरट्यामध्ये चिमणीचं एक छोटं पिल्लू आहे। मी रोज सकाळी जेव्हा उठतो तेव्हा ते छोटं चिमणीचं पिल्लू त्या घरट्याच्या दाराजवळ येतं आणि चिवचिव चिवचिव चिव करतं। रोज चिमणी मला कधी दिसलीच नाही, त्या पिलाची आई मला कधी दिसलीच नाही। म्हणून मला प्रश्न पडला, या छोट्याशा बाळाला काय बरं म्हणायचं असेल? आणि मी कविता केली। कवितेचं नाव जाऊ नकोस आई। झाडावर इवले घरटे, झाडावर इवले घरटे, घरट्यात इवली पिले, इवली सकाळ होता चिवचिव चिवचिव बोले, उठून लवकर रोज जातेस कुठं आई, उठून लवकर रोज जातेस कुठं आई, घरट्यात तुझ्या विना इवले करमत नाही, सतावतो ग वारा भरा भरा येतो, सतावतो ग वारा भरा भरा येतो, ओढून घराला आपुल्या आकाशी नेतो। एवढंच असतं घरटं। सतावतो ग वारा भरा भरा येतो, ओढून घराला आपुल्या आकाशी नेतो, गरगरून भीतीने पोटात येतो गोळा, गरगरून भीतीने पोटात येतो गोळा, खालीवर होताना जीव तोळा मोळा, तसाच पाऊस धावून येतो रपारपा, तसाच पाऊस धावून येतो रपारपा, चिवचिवाट करून लाववितो धापा, धापा टाकून टाकून थकून जातो जीव, धापा टाकून टाकून थकून जातो जीव, पंखातून इवल्या इवल्या दाटून येते हिव, अजून वाट पाहते गगन भेदी घार, अजून वाट पाहते गगन भेदी घार, तू जाताच भेदिलो नजर आर पार, कुणीच नसता येतील ह्या माणसांची पोरे, कुणीच नसता येतील ह्या माणसांची पोरे, पंखाशी ओढून बाहेर बांधतील पायाला दोरे, म्हणून बघ आई तू जाऊ नकोस कोठे, तू असल्यावर आम्हाला कोसले ना भय वाटे, कोसले ना भय वाटे। मुलांना पशु पक्षी प्राणी झाडं फळं फुलं यांचं आकर्षण असतं बघा।
आणि म्हणून मी मुलांसाठी एक फुलांची शाळा नावाची कविता घेऊन आलेलो आहो. ही कविता झाल्यानंतर मला मुलांनी सांगायचं आहे, या कवितेमध्ये किती प्रकारची फुलं आलेली आहेत बघा. कवितेचं नाव फुलांची शाळा. फुला फुलांची भरली शाळा, फुला फुलांची भरली शाळा, रंगीबिरंगी झाले गोळा, प्रार्थना सुरू होता सारे जमले तोळा तोळा. प्रार्थना सुरू होता सारे जमले तोळा तोळा, जाई जुई शेवंता गाऊ लागल्या तालावर, जाई जुई शेवंता गाऊ लागल्या तालावर, चंपा चमेलीच्या हसू म्हटले गालावर. मुलांना फार हसू येतं बघा, एखादं गाऊ लागलं तर आवडतं, पण हसायला पण येतं. जाई जुई शेवंती गाऊ लागल्या तालावर, चंपा चमेलीच्या हसू म्हटले गालावर. धोत्रे मास्तरांनी टाकली नजर. हो, गुरुजींचं सगळीकडे लक्ष असतं. धोत्रे मास्तरांनी टाकली नजर, पाहिले कोण कोण हजर. जास्वंद झेंडू केवढा हजर, जास्वंद झेंडू केवढा हजर, गुलमोहर मोठा गैरहजर. सूर्यफूल वळवीशीर, सूर्यफूल वळवीशीर, सदा फुलीला सदा उशीर. मंद धुंद रात्रानी, मंद धुंद रात्रानी, गुलाब बाभळी वक्तशीर. गुलछडीला पडता छडी, गुलछडीला पडता छडी, कमळाबाईची पाण्यात उडी. पारिजातकाचा पाहून सडा, चाफा बोले घडा घडा. पारिजातकाचा पाहून सडा, चाफा बोले घडा घडा. चिनी गुलाब पाय पसरून, चिनी गुलाब पाय पसरून, कोनेर लाल पडले घसरून. बकुळाने वाजवता खुळखुळा, सारेच हसले खळाखळा. बकुळाने वाजवता खुळखुळा, सारेच हसले खळाखळा. फुला फुलांची पाहून शाळा, फुला फुलांची पाहून शाळा, छोटू मोटूला लागला लळा. फुलात मुले, मुलात फुले, बाग चैतन्याचा मळा, बाग चैतन्याचा मळा. स्वप्न पाहायला सगळ्यांनाच आवडतं. मलाही आवडतात, तुम्हालाही आवडत असतील. पण त्या स्वप्नाच्या पूर्तीसाठी आपण प्रयत्न करायला हवेत, नाहीतर स्वप्न स्वप्नच राहून जातात. अशीच एक मुंगी बघा, नुसती स्वप्न पाहते. कवितेचं नाव मुंगी वाहून गेली. वाजून पुंगी म्हणाली मुंगी, वाजून पुंगी म्हणाली मुंगी, होणार मी डायनासोर. डायनासोर किती मोठा असतो माहिती ना तुम्हाला. वाजून पुंगी म्हणाली मुंगी, होणार मी डायनासोर. सारेच ठेंगू माझ्यासमोर, कुणाचा चालणार नाही जोर. सारेच ठेंगू माझ्यासमोर, कुणाचा चालणार नाही जोर. वाकून मान करतीन सलाम, वाकून मान करतीन सलाम, वाघ सिंह होतीन गुलाम, वाघ सिंह होतीन गुलाम. मस्त खाऊन राहीन झोपून, मस्त खाऊन राहीन झोपून, हत्तीकडून घेईन अंग चेपून, हत्तीकडून घेईन अंग चेपून. मी जंगल राणी, मी जंगल राणी, भले भले माझ्या घरी येऊन भरतील पाणी. ऐकणार नाही त्याला घेईन असा चावा, ऐकणार नाही त्याला घेईन असा चावा, मिळणार नाही कुठे दवा. मुंगीच्या चाव्याने बाळाला आले रडू, मुंगीच्या चाव्याने बाळाला आले रडू. आईला वाटले बाळाला औषध लागले कडू. रडून रडून बाळाने सुसू केली, आणि पुरात मुंगीच वाहून गेली. पाऊस सगळ्यांनाच आवडतो. मला आवडतो, तुम्हाला आवडतो, सगळ्यांना. मुलांना तो अधिक आवडतो. आत्ता काल परवा पाऊस झाला बघा, गाराचा पाऊस झाला. खरं तर हा पाऊस पिकाचं नुकसान करणारा होता,
पण मुलांना पाऊस. मग लॉकडाऊनच्या काळामुळे मुलांनी खिडकीतून ज्या काही गारा आतमध्ये आल्या त्याचा आनंद घेतला, ओसरीमधून ज्या काही गारा आतमध्ये आल्या त्याचा आनंद घेतला, पण मुक्तपणे जे खेळणं म्हणतात ते त्यांना नाही अनुभवता आलं. म्हणून मी मुलांसाठी एक पावसाची कविता घेऊन आलेलो आहोत. कवितेचं नाव पाऊस दादा. पाऊस दादा ये ना गड्या, पाऊस दादा ये ना गड्या, आनंदानं मारू उड्या, डबडब नाचू, गारा वेचू, सोडू पाण्यात कागदी होड्या. पाऊस दादा ये ना गड्या. नदी नाले ओसंडून पाणी, नदी नाले ओसंडून पाणी, वाहतील झरे झुळझुळवाणी, मोर भुलून पिसारा फुलून, थुई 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 नाचन वेड्या. पाऊस दादा ये ना गड्या. शिवार हिरवा होईल सारा, शिवार हिरवा होईल सारा, गाई गुरांना मिळन चारा, गाई गुरांना मिळन चारा, माती हुंगून खोंड झिंगून, माती हुंगून वासरं झिंगून, रानो माळ मारतीन वेड्या उड्या. पाऊस दादा ये ना गड्या. आई बाबांना मिळेल काम, आई बाबांना मिळेल काम, काळ्या मातीत गळल घाम, काळ्या मातीत गळल घाम, उगतील मोती भरतील पोती, उगतील मोती भरतील पोती, विस्कटलेल्या बसतील घड्या, विस्कटलेल्या बसतील घड्या. पाऊस दादा ये ना गड्या. तुझ्या वाचून सारे उणे, तुझ्या वाचून सारे उणे, माती मोल आमचे जिने, माती मोल आमचे जिने, वीज कडाडून आभाळ धडाडून, धुवून टाक मनातल्या आढ्या. पाऊस दादा ये ना गड्या.